रात्रीचे वाजले आहेत 10:30 आणि मी बनवत आहे येथे गुलाबजाम. कारण तर तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल, कारण शर्वरीला गुलाबजाम फार आवडतात. हे पहा, आपले गुलाबजाम बनून येथे तयार झालेत. इथे शर्वरी तिच्या रूममध्ये झोपली आहे आणि ती उठायच्या आधी मी इथे हळूच आणून बलून्स ठेवलेत, खूप सारे गिफ्ट्स ठेवलेत, म्हणजे उठल्यानंतर न तिचा तो आनंद आणि ते सगळं मी या कॅमेऱ्यात कॅप्चर करू शकेल. तर तिच्या उठण्याची मी वाट बघतेय. हॅपी बर्थडे शरू, बर्थडे गर्ल माझी. कसं वाटते आज बर्थडे? छान वाटते. बघा काय काय आहे साईडला. ओपन नाही करायचे आत्ताच ना, आधी शंभू करायची, जय बाप्पा करायचं आणि मग ओपन करायचे. पाया पडा आधी. बर्थडे. आवडलं का गिफ्ट आजीचं? हक कर आजीला. हाय एव्हरीवन, मी पल्लवी पुन्हा एकदा अगदी मनापासून नवीन व्हिडिओत आपलं सर्वांचं स्वागत करते. आणि आज आहे 6 मे, म्हणजे शर्वरीचा बर्थडे. आमच्या आयुष्यातील सर्वात सुखद क्षण, म्हणजे तिचा जन्म झाला आणि आम्ही आई बाबा झालो, तर तो क्षण खूप खूप म्हणजे आनंददायी असतो आमच्यासाठी. दरवर्षी आम्ही तिचा बर्थडे खूप आनंदात सेलिब्रेट करतो आणि आज आहे तिचा बर्थडे, तर खूप धमाल मस्ती आणि डेकोरेशन वगैरे चालू आहे. तर ती खूप सारी धावपळ चालू आहे की उद्या सॅटर्डे असल्यामुळे उद्या पार्टी आहे घरी आणि आज त्याचीच थोडीशी तयारी चालली आहे. मग माझे केक है फ्लावर ब्लूबेरी फ्लेमिंगो है आणि एक क्रीम केक आहे. क्रीम केक आहे हा. तुला आवडला? वाव, बेबी बेबी गर्ल. कोणी दिली तुला बेबी गर्ल? आजी. येथे मी उद्याच्या पार्टीची तयारी करत आहे, म्हणजे एकदम उद्या सगळंच अंगावर पडणार नाही सकाळी, तर थोडं प्रिपरेशन चालू आहे. सर्वात मागे आता मी डेकोरेशनसाठी फुगे फुगवतोय, कारण रात्रीचं आम्हाला डेकोरेशन करायचं आहे आणि तेव्हा आवाज करू शकत नाही, कारण शेजारच्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून. तर आता आम्ही फक्त मशीनने पटापटा फुगे फुगवून घेतोय, म्हणजे रात्री मुली झोपल्या की पटकन डेकोरेशनला सुरुवात करता येते. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sharwari. Happy birthday to you. उद्या तर खूप मोठी पार्टी आणि खूप मोठा केक असणार आहे, परंतु आज बर्थडे, तर आज केक कट तर झालाच पाहिजे. म्हणून मी छोटासा केक आणला होता शर्वरीसाठी, जेणेकरून तिला असं नको वाटायला की केक कट झाला नाही बर्थडे दिवशी. म्हणून छोटासा केक आणला आणि तो केक कट करून घेतला, तर मुली पण खुश झाल्या. आणि हे संध्याकाळी आम्ही तिचं औक्षण केलं, कारण की आज तिचा बर्थडे आणि औक्षण तर व्हायलाच हवं. मग ड्रेस चेंज केला आणि तिचं आईंनी आणि मी औक्षण केलं. आणि हा शर्वरीचा आवडता पदार्थ गुलाबजाम, हा तिच्या तोंडात गेलेला आहे आता.
आता सगळ्यांच्या पाया पडा. आजी बाबा हे कशी मागू लागते काय करते कोपऱ्यात? यम यम. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सकाळचेच 5 वाजले आहेत आणि मी सगळं आवरून खाली आली आहे. आता स्वयंपाकाची तयारी करायची कारण 12चा टाईम दिला आहे सगळ्यांना. आणि हे बघा रात्री 11:30पर्यंत आम्ही डेकोरेशन केलं कंप्लीट. अशा प्रकारे डेकोरेशन झालं आहे. तुम्हाला सकाळच्या उजेडामध्ये ते अजून छान दिसेल तर ते मला दाखवते. आता मी बनवायला आली आहे खाली पावभाजी, कारण आधी मी पावभाजीची भाजी बनवून घेणार आणि त्यानंतर मग पुलाव आणि पास्त्याची तयारी करणार आहे. आणि इथे शर्वरी फ्रोझन एल्सा बनून तयार झाली हो की नाही? एल्सा कोण एल्सा झाले? शो मी युअर ड्रेस. श्रीमई पण एल्सा. आणि हे आहे आजचं डेकोरेशन. सगळा स्वयंपाक आटोपला आणि आता फक्त समोसे राहिले तळायचे तर ते मी तळून घेते. आणि हा आहे माझा आजचा ड्रेस. इथे शर्वरी आणि तिची बेस्ट फ्रेंड रेवा दोघी सायकल खेळत आहेत आणि किती छान दिसत आहेत दोघी जणी. मस्त आहे. मागे बसली शर्वरी तिच्या आणि दोघी जणी सायकल खेळत आहेत. आज वेदर पण खूप छान आहे तर सगळे हवेला बसले छान आणि मुलांना पण खेळायला छान स्कोप आहे आज गार्डनमध्ये. आणि येथे हा सारा महिला वर्ग माझ्या साऱ्या फ्रेंड्स बसून गप्पा-टप्पा चाललेले आहेत. खूप दिवसांनी भेटलं की खूप साऱ्या गप्पा राहिलेल्या असतात बोलायच्या आणि नवीन नवीन गोष्टी प्रत्येकजण आपले आपले शेअर करतात. त्यांच्यामुळे आपल्याला पण एखादी नवीन गोष्ट कळते तर हा एक फायदा असतो. इथे श्वेता मावशी डेकोरेट करते. मिनल पण आणि श्वेता दोघी डेकोरेट करतायत. किती सारे गिफ्ट्स आले. लॉट्स ऑफ गिफ्ट्स. केक है. आई या ना इकडे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर शर्वरी. हॅपी बर्थडे टू यू. जेंट्स लोक बाहेर जेवत आहेत आणि आम्ही येथे जेवायला आता घेत आहोत. जेवणात आहे पावभाजी, पास्ता, पुलाव, दही वडे आणि आईस्क्रीम, कारण फ्रोझन थीम आहे आणि आईस्क्रीम तो बनता आहे. आज वेदर पण खूप छान आहे तर मुलं खूप हॅपी आहेत आईस्क्रीम पाहून. खाऊन पिऊन झाले आणि आता गिफ्ट्स ओपनिंग चालले, कारण काय काय आले प्रेझेंट्स तर सगळ्यांना पाहण्याची उत्सुकता असते. तर आता शर्वरी तिचे गिफ्ट्स ओपन करते आणि तिच्या फ्रेंड्सला दाखवते की तिला काय काय भेटले ते. जेव्हा आम्ही केक कट केला तेव्हा श्रीमई झोपलेली होती, त्यामुळे श्रीमईच्या ताईबरोबर जास्त फोटो नाही आले. त्यामुळे आम्ही येथे पुन्हा एकदा श्रीमई आणि शर्वरीला एकत्र बसवले आणि त्यांचा
शर्वरीचा बड्डे सेलिब्रेट करतोय, त्यांचे फोटोज काढतोय. 5:30 वाजलेत आणि शर्वरीच्या बड्डेची पार्टी संपलेली आहे. सगळे गेस्ट आपापल्या घरी गेलेत आणि 2 आठवड्यांपासून जी लगबग चालू होती बड्डेची तयारी करायची, हे आणायचं ते आणायचं, तर ते आता जाऊन थांबले. खूप धमाल आली. खूप दिवसानंतर आम्ही सगळे फ्रेंड्स भेटलो होतो आणि खूप दिवसांच्या गप्पा ज्या साचल्या होत्या त्या आज गप्पा मनमुरादपणे बोललो. विशेष म्हणजे मुलांनी पण खूप एन्जॉय केलं आणि धमाल केली. तर हाच होता शर्वरीच्या बड्डेचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकन दाबा, म्हणजे जे नवीन व्हिडिओचे अपडेट्स येतील ते तुम्हाला सर्वात आधी भेटतील. तर पुन्हा भेटूया नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.